जय श्रीराम मंडळी, आज आपण माझ्या आईच्या हातचे हिवाळा स्पेशल खारीक खोबऱ्याच्या लाडूची रेसिपी पाहणार आहोत. कुणीही बनवू शकतील इतक्या साध्या सोप्या पद्धतीने आई हे लाडू तयार करते. हे लाडू पौष्टिक तर आहेतच, सोबतच खूप चविष्ट लागतात. लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य घेतलेलं आहे. इथे आपण 1 किलो जाडसर वाटून घेतलेली खारकीची पावडर घेतलेली आहे. ही पावडर आपल्याला मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायची आहे. 100 ग्राम बदाम घेतलेले आहेत, 50 ग्राम काजू घेतलेले आहेत, 50 ग्राम इथे आळीव घेतलेला आहे, 2 जायफळ घेतलेले आहेत, 100 ग्राम आपण इथे बिब्याची गोडंबी वापरणार आहोत, 50 ग्राम चारोळी, 30 ग्राम इथे खसखस घेतलेली आहे, 100 ग्राम डिंक घेतलेला आहे, अर्धा किलो इथे खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे. आता इथे गोडासाठी आपण ब्राउन शुगर प्लस मिश्री मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. 250 ग्राम आपण इथे ही साखर वापरणार आहोत. 300 ग्राम आपण तूप घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, पण त्याआधी आपल्याला हे खोबरं खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आणि इथे माझ्या आईने हे खोबरं थोडंसं जाडसर या खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण सगळं खोबरं वाटून घेऊया. आता आपण ही जाड असलेली खारकीची पावडर मिक्सरमध्ये फिरवून एकदम बारीक त्याची पावडर बनवून घेऊया. आणि इथे आपली ही मिक्सरमधून काढून घेतलेली खारकीची पावडर तयार आहे. सेम याच पद्धतीने मी इथे सगळी खारकीची पावडर मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. जितकी ही पावडर बारीक तयार करता येईल तितकी ही पावडर बारीक तयार करून घ्यायची आहे. आता आपण पुढचे साहित्य मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खलबत्त्यात वाटून घेतलेलं खोबरं टाकून घेत आहे. हे पण आता आपण या मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथे आपली खोबऱ्याची पावडर सुद्धा तयार झालेली आहे. बघू शकता या पावडरची कन्सिस्टन्सी. ही खोबऱ्याची पावडर सुद्धा आपल्याला जितकं बारीक वाटेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण बदाम वाटणार आहोत. मी हे बदाम सुद्धा खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. याची सुद्धा आपल्याला एकदम बारीक पावडर तयार करायची आहे. यानंतर मी यामध्ये काजू टाकून घेत आहे. काजू सुद्धा मी बारीक फोडून घेतलेला आहे. काजू सुद्धा आपले हे वाटून झालेले आहेत. आता यामध्ये मी हे चारोळी टाकतेय. चारोळी सोबत मी खसखस सुद्धा वाटून घेते. तुम्ही हे सेपरेट वाटून घेतलात तरीही चालते. यानंतर आपण बिब्याची गोडंबी वाटून घेणार आहोत. यातले सगळे साहित्य आवश्यक तर आहेतच, पण तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही ते स्किप केलात तरी चालते. आता आपण आळीव मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आळीव मिक्सरमधून फिरवून घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एकदम त्याची बारीक पावडर तयार करायची नाहीये. सुरुवातीला आळीव थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि ही पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे. चाळून घेतल्यावर जे चाळत शिल्लक राहते ते परत आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे. हे जर तुम्ही खूप बारीक वाटून घेतलात तर हे लाडू थोडेसे करवट लागू शकतात. त्यामुळे आळीव थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. या प्लेटमध्ये मी ही पावडर चाळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता सेम इतकीच जाडसर आपल्याला ही पावडर ठेवायची आहे. उरलेला आपण परत मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता आपण डिंक तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करत डिंक इथे आई तळून घेत आहे. आणि इथे आपला डिंक सुद्धा छान तळून झालेला आहे, मस्त टम्म फुगलेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपण सगळा डिंक इथे तळून घेतलेला आहे. डिंक तळून गार झालाय. आता आपण हे सुद्धा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता आपले सगळे साहित्य मिक्सरमध्ये फिरवून झालेले आहेत. आता आपण लाडू बांधायला घेऊया. ताटामध्ये इथे मी आळीव टाकलेली आहे, आळीवची पावडर टाकलेली आहे. यानंतर यामध्ये खारकीची पावडर टाकून घेऊया. यानंतर वाटून घेतलेलं खोबरे टाकून घेतलेलं आहे. यानंतर इथे आपण बदामाची पावडर टाकून घेत आहोत. यानंतर काजूची पावडर, यानंतर बिब्याची गोडंबी, यानंतर चारोळी आणि खसखस टाकून जे वाटून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये टाकून घेऊया. यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेतलेला डिंक सुद्धा आपण यामध्ये टाकलेला आहे. यानंतर आपल्याला या जायफळची पावडर टाकायची आहे. जे 2 जायफळ घेतले होते ते जायफळ मी खिसणीने खिसून त्याची बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. यात आपण साखर टाकून घेत आहोत. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात.
सुरुवातीला आपल्याला हे कोरडे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मग यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. इथे आईने हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपण हे तूप टाकत आहोत. तूप आपण एकदमच पूर्ण टाकणार नाही, थोडं थोडं करत यामध्ये तूप टाकायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, कुणीही बनवू शकते. ज्यांनी अजून लाडू बनवले नसतील त्यांनी हिवाळा संपण्याआधी या सोप्या पद्धतीने एकदा लाडू बनवून बघा. तुम्हालाही हे लाडू खूप आवडतील. आता आपण राहिलेलं सगळं तूप या मिश्रणामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे छान एकदा आपण मिक्स करून घेऊया. आता आपण या मिश्रणापासून सगळे लाडू तयार करून घेऊयात. आणि इथे आपले सुपर हेल्दी, सुपर टेस्टी हिवाळा स्पेशल खारीक खोबऱ्याचे लाडू तयार आहेत. दिसतात ना एकदम जबरदस्त, खूप भारी लाडू होतात. नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रेसिपी सोबत. तो मस्त खा, मस्त रहा. बाय बाय.